वन्य प्राणी मात्रांवर चित्रपट बनवण्याचा एक अनोखा प्रयोग मराठी फिल्म इंडस्ट्रीत होत आहे आणि सध्या असे दोन चित्रपट चर्चेचा विषय आहेत. एक चित्रपट आहे सुजय डहाकेचा आजोबा, ज्याचा ट्रेलर पाहून आपले डोळे नक्कीच दिपलेत आणि तो चित्रपट कधी येतोय याची आपण वाट पाहतोय. आणि असाच दुसरा चित्रपट आहे अभिजित पानसे यांचा रेगे. तसा या चित्रपटाचा ट्रेलर फार आधी आलाय, जर विसरला असाल तर त्याची एक झलक पहा. सुना है ऊंची छलांग लगाने के लिए चीता भी दो कदम पीछे आता है, पहाड़ी के ऊंचाई तक जाने के लिए झुक कर चलना पड़ता है, हा नियम इथला. पण झुगारून देतो एखादा या गोष्टी, मिळण्यापेक्षा मिळवणं त्याच्या रक्तात भिंत. स्वतःची वाट स्वतःच निर्माण करायचं तो ठरवतो, परिस्थितीही त्याला वाहवत नेते. आणि अशाच मस्तवाल वेगात एखादा नाजूक क्षण येऊन उभा टाकतो आणि तोच क्षण बनतो त्याच्या आयुष्याचा सूत्रधार. रेगे हा चित्रपट प्राण्यांच्या संबंधित तस्करीवर आधारित आहे हे एव्हाना तुम्हाला कळलंच असेल. तर सुजयचा आजोबा हा चित्रपट एका चित्त्याच्या प्रवासाची गाथा सांगणारा सत्य घटनेवर आधारित चित्रपट आहे. दोन्ही सिनेमे मराठी इंडस्ट्रीत नक्कीच वेगळा प्रयोग करू पाहतात, त्यामुळे त्यांचा हा प्रयत्न कौतुकास पात्र आहे. राजश्री मराठी करिता श्वेतांबरा सावंत. नमस्कार, मी मृणाल दुसानीस अँड सबस्क्राईब टू राजश्री मराठी.